तर आज आपण बघणार आहोत बटाट्यापासून उपवासाचे कुरकुरीत भजे। त्यासाठी मी 3 बटाटे साल काढून घेतलेले आहे। साबुदाण्याचं पीठ घेतलंय, भगरीचं पीठ घेतलंय, मीठ घेतलंय चवीनुसार आणि 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्यात। बटाटे आता मी या किसणीने किसून घेणार आहे। मी आता बटाटे किसून पाण्याने धुवून घेतलेत। आता याला मी दोन्ही हातावर घेऊन चांगले व्यवस्थित पिळून घ्यायचे आहे। आपल्याला एकदम प्रेस करून सगळं एक्स्ट्रा पाणी यातलं काढून घ्यायचं आहे। मी किस याच्यामध्ये घेतलाय। आता साबुदाण्याचं पीठ टाकते 4 चमचे। साबुदाणा मी मिक्सरमध्येच बारीक केलाय। आणि आता 4 चमचे भगरीचं पीठ, याला पण मी मिक्सरमध्ये बारीक केलंय। मीठ चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची। तुम्हाला उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर चालत असेल तर तेही तुम्ही यामध्ये घालू शकता। याला आता हाताने असं एकदम मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। यामध्ये आपण पाण्याचा वापर नाही केलेला, बटाट्यामध्येच थोडंफार पाणी राहिलं त्यामध्येच पिठाला एकजीव करून घ्यायचं आहे। या पद्धतीने आपलं पीठ तयार आहे। आता मी कढईमध्ये तूप गरम करून घेतलं आहे, कारण उपवासाचे भजे बनवतात। तुम्ही तेल किंवा तूप काही पण वापरू शकता। आता आपल्याला या पद्धतीने भजे सोडायचे। याला या पद्धतीने एकदम हाताने दाबून गोल गोल नाही करायचं, जसे हाताला येतील तसे सोडायचे। त्यामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला मी तळून घेतलंय। एकदम मस्त झालेत भजे आपले उपवासाचे। आपले उपवासाचे बटाट्याचे कुरकुरीत भजे तयार आहे। एकदम मस्त बनतात, काहीतरी नवीन करून बघा। एकदम छान झालेले आहे भजे। तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत। धन्यवाद।